बघा पोकळी पण इलिया मस्त अशी घरच्या घरी बेक झाली. आपली किती मस्त बेक झाली ती बघा. नमस्कार, मी स्नेहा परब किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. दिवाळीत माझे काहीतरी पदार्थ रवले होत. काहीतरी नाही, खूप रवले म्हणजे खूप नाही रवले होत, पण वेगवेगळ्या व्हरायटीचे रवले होत. त्यातलीच रवली आहेत नानकटा. आमका खातेवेळी बघलास तुम्ही, म्हणून ती नानकटा मी आज दाखवते. आणि आता पुढे काय इला क्रिसमस, पण स्पेशालिटी या नानकटाची काय असं सांगा. लॉकडाऊन मध्ये काय केलं, पोरांनी ध्यान घातल्याने नानकटा व्हायच. मग ती आता कुकरात करून बघितलं, इडलीच्या भांड्यात, कढईत, तव्यात. तर आज मी तुमका कढईतली नानकटा दाखवते. सगळे उपाय करून झाल्यानंतर शेवटी त्यांनी ठरवल्याने की कढईत नानकटा होतात. बेक करूक बाहेर जाऊची गरज नाही. आता तुमका ते ह्या व्हिडिओ मध्ये एक स्पेशल सरप्राईज सुद्धा असा. त्याच्यासाठी हो व्हिडिओ तुमका पूर्ण बघूचो असा, कारण आमचे 1 लाख सबस्क्रायबर झाले. त्याच्यामुळे आम्ही गिव्ह अवे ठेवला असा. त्याच्यासाठी तुमका पूर्ण व्हिडिओ बघूचा. आता गिव्ह अवे तुमच्यापर्यंत कसा पोहोचताला, काय असा, हे सगळे डिटेल्स तुमका पुढच्या पूर्ण व्हिडिओ मध्ये दिसतले. त्याच्यासाठी हो व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा शेवटपर्यंत. होय. आणि आता आपण सुरुवात करूया साधी सोपी नानकटाच्या रेसिपी. आणि माझं नाव सांगूचा राहुला, तसा तुमका सांगूची गरज नाही. पण नवीन असले तर ते म्हणते दोघा जण ओळख करतात, याक देता याक नाही. बरोबर. मी स्नेहा आणि मी सरोज. आता नानकटा करूची तर मेजरमेंट परफेक्ट घेऊक होया. फसला तर त्या बसला. नानकटा काय झाली, बसली. मग आता ह्या मी पाऊण कप म्हणजे पाऊण वाटी. तुमच्याकडे एकच काहीतरी प्रमाणाचा माप घ्यावा. म्हणजे काय, वाटी, कप किंवा पेलो. तास जर माप व्यवस्थित घेतलास तर तुमची नानकटा मस्त होतली, नाही तर ती फसतली. आता ही पाऊण वाटी मी तूप घेतलंय. तुम्ही याच्या जागी बटर पण वापरू शकतास. अगदीच तुमका तुपाचा वास नाही आवडत तर डालडा सुद्धा वापरू शकतास. ही तेवढीच वाटी मी पिठी साखर घेतलंय. ह्या दोघांचा समान प्रमाण. आणि हो मैदो पण मी वाटी भरच घेतलंय. वायच जरा वरसर इलो, कारण पीठ ह्या फुलताच. त्याच्यामध्ये 1 चमचा बेसन आणि हे वरती लावूक चारोळे. त्यात मी वेलची पूड पण टाकतलंय आणि आपलं बेकिंग पावडर किंवा खारो सोडो पण टाकतलंय खावचो. ह्या तुपा तर मी सगळा या बाउल मध्ये वतून घेतय. आपला काय केक सारख्या फेटूचा काय? होय होय, फेटूचा लागतला. आता ह्या कसा जास्त नानकटा करूची असतील, 1 किलोची 2 किलोची, तर मोठी परात घ्यायची आणि हातीन फेसायचा. आधी ह्या जर असा फेटून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये जरा साखर फेटूया. आधी ह्या फेटून घेऊया. याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला फेटूचा. आणि एकाच बाजूने फेटायचा, पण हात दुखलो तर दुसऱ्या बाजून पण फेटायचा. दुसऱ्या केक सारखा काय एकाच बाजून फेटूचा काय? असा काय नाही, पण फेटून घेऊचा. ज्याचो कलर बदलू होय म्हणजे त्याला लागतली पूर्ण 8 मिनिटं 10 मिनिटं. आता त्याच्यावर तुपावर कसा होतल. आता तरी गरमी आहे म्हणून जरा वितळला. याच्या बदली डालडा पण चालता. डालडा सुद्धा चालता. आणि डालडा वापरला ना तर मी ती सुद्धा नानकटा दाखवतलंय, पण ती गव्हाच्या पिठात. पण त्याच्यात पण एक ट्रिक आहे, ती तेव्हा दाखवा. आता राहू. होय, आता नाही सांगणे. आज तुमका काय बुखाणं असुसता काय? आई गे, हात तुकलो. आता ह्या मी पूर्ण 8 मिनिटं फेटून घेतलंय. मगाशी जरा तेलकट असा दिसत होता, आता बघा कसा दुधाळ दिसता. ही पिठी साखर मी चाळून घेतलंय. तुम्ही कधीही वाटलास तरी सुद्धा नानकटा किंवा केक करते वेळी ही चाळूनच घ्यायची. परत ही पूर्ण घातलंय. आता परत आताचा व्यायाम सुरू. आता दमलंय की जरा सरोजाक सांगतलंय. असा पूर्ण ह्या पण आपण 8 मिनिटासाठी असा चांगला स्मूथ बॅटर करून घेऊ होया. दमलात ना आता फेटून वय गो. मगाची 8 मिनिटं, आता ही 8 मिनिटं फेटूक वयत. व्हायच हात दुखता. आता ह्या करता जरा सोपं प्रकार असा मोठा. जेव्हा फेटूक जात तेव्हा ह्या जड मारता. त्याच्यापेक्षा सोपं उपाय सांगू, ब्लेंडर घेऊया. माहिती तुमका ब्लेंडर येता, त्याचा गरकन फिरायला ना 2 मिनिटात होताला फेसून. 2 मिनिटात होता. पण सध्या आमच्याकडे नाही असता ना, म्हणून म्हटलंय 2 मिनिटाचा. तुमच्याकडे असतात तर वापरा, उगाच हाताचा व्यायाम नको करू. केक सुद्धा बनवताना त्या ब्लेंडर खूप कामात येतात. अशी ऍड नाही करू आम्ही त्या ब्लेंडरची. सांगतो बापरे, माझ्या आत्ताच हात दुखले. बघ, मगाशी मी 8 मिनिटात तूप फेटलंय
आता वाय त्या का दिले हे नस चुकत येत ही बघा लाल लाल झाली या. हो तुमची हाय नस काय माझं ही नानकटा म्हणजे बाबा मेहनतीचा काम, केक नानकटाई तसा बघून गेला तर सगळ्यात जेवण मेहनतीचं असतं. हो पण कसा नाही बरोबर केला आणि फसला तर मग आपल्या डोक्यात विचार येता की बाई हा नाही केलंय म्हणून ह्या फसला. बरोबर त्याच्यापेक्षा केलेला बरा. तरी मस्त झाला हो बघा. स्मूथ होतला असा बघा. पण ता अजून पेटूक वया होय ना. कितपत फेटूया तर दाखवूया बाबा. कलर त्याचो आहे ना तो जरा लाईट हो गयो. मगाशी तुपाचो कलर कसो पिवळो ढमक होतो. मी ड्रेस घातलाय तसो ड्रेस घालून दिलात ना. गोल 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 गोल. तरी पण आमका कमेंट मध्ये बरीच लोक सांगतात छान दिसता म्हणून. दोघींका पण आमच्या मस्त कमेंट देतास तुम्ही. आता उलट्या बाजून फिरत आहे तो ती दिशा चुकली दुखलो आता या आता तसं वॅक्सिन घेतलंय ना म्हणा. हा आताच कालीला वॅक्सिन घेऊन म्हणा तो हात दुखता बाकी काय नाही जड मारता. तसं हात जडच झालो. आणि लगीन घर होता ना तुळशीचा लग्न मग कामा किती असतात. झालो बाबा एकदाचा डोस मेहनतीचा फळ. कलर ऑफ व्हाईट झालो पिवळ्याचो. बघा फरक कळत आहे कलर ऑफ व्हाईट. तरी पण 8 मिनिटं घेतलाय मी करून. मस्त प्लेन झाला ना. मेन गोष्ट हीच आहे ना फेटूची. होय होय मग काय वेळ नाही लागत कारण ह्या पीठ रगडान रगडान मळायचा नाही फक्त असा एकटाई करून घ्यायचा. ही पण टिप्स आहे. आता ह्यो मैदो ह्यो सुद्धा मी चाळून घेतलंय. आताच करते वेळी चाळून घेतलंय आणि त्याच्यात घालतलंय 1 चमचो चण्याचा पीठ. तुमका नाही आवडत असतात नाही घातलास तरी चालात. आणि चण्याचा पीठ नको असत तर तुम्ही 1 चमचो अर्धो चमचो रवो घातलास ना तरी बरी भुरभुरी येता नानकटांका. अर्धो चमचो वेलची पावडर. अर्धो जास्तच होतलो पण जाऊ दे येऊ दे सुगंध. आता एवढी तयारी केलेलं दिवाळीच्या तयारीत. तशी जास्तीची जर मी नानकटा केले नाही तर मी कधीच काय ह्या घालणार नाही बेकिंग पावडर. पण मी आता घालतोय आणि तुमच्याकडे जर नसत नाही घातलास तरी चालात. किती घातल्यात? पाव चमच्यापेक्षा थोडी कमी. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही खावचो सोडो घातलास तरी चालत. बेकिंग सोडो भेटता ना तो. आता ह्या सगळा परत आपल्या मिक्स करून घेऊया. आता करायचा हातीने कट आहे. आता ह्या रगडायचा नाही पीठ अगदी आपण चपातीचा वगैरे पीठ मळतो तसा. असा फक्त एकटाई करायचा झाला. जर हे जास्त पातळ वाटलं तर थोडंसं मैदा घालू शकतो. हा मैदो घातलास किंवा रवो जर घातलास ना त्या याच्या जागी बेसनच्या जागी तरी या पीठ नंतर थोडा वेळ ठेवला 5 मिनिटं की तो रवो सगळा तो ह्या आकसून घेता बरोबर. आता बघूया. ह्या आता मी असाच एकटाईच केले असा मळलाय वगैरे नाही तर होतात काय बघूया. ही बघा अशी हो येत. पीठ आपला मळून झाला. मळून म्हणता नाही एकटाई करून झाला. मळूक गेलास तर लय मग आताच्या उष्णतेने वाढत जातला. आता राहला तुमचा सरप्राईज आणि ता आमका दिल्याने या ओढीने. ह्या सरप्राईजचं नाव असा गिव्ह अवे. ह्याचे जे टर्म्स अँड कंडिशन असतात ना ते आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुमका दितलो की हा गिव्ह अवे हॅम्पर जो असा ओढी तर्फे स्पॉन्सर केलेलो तो तुमका कसो मिळतलो. साधे सोपे रूल असतात. जास्त काय करूची गरज नाही. आमचे 1 लाख सबस्क्रायबर झाले बरोबर काय नाही. मग तुमका गिव्ह अवे तर देऊकच वया बरोबर ना. कारण त्यांचा सगळा क्रेडिट तुमकाच जाता. त्याच्यामुळे हे ओढीन आमका स्पॉन्सर केल्यान की आम्ही देतो तुमच्या बदली गिव्ह अवेचो हॅम्पर. ह्या गिव्ह अवे मध्ये 2 गोष्टी असतात. एक तर असा ह्यो ओढीचो इको बेक पेपर जो तुम्ही कुठलीही वस्तू बेक करताना वापरू शकता. आणि हे कशा कशात वापरतात जेव्हा आपण नानकटाई बनवतो बेक करतो कुठली गोष्ट केक करतो तेव्हा. हा आता ह्याचे फायदे जसे सांगलो पहिलं नॉनस्टिक म्हणजे चिपकाचो नाही. रियुजेबल म्हणजे परत परत वापरू शकतास. ता म्हणाला मगाशी वहिनी कसा काय वाया घालवत नाही तर मी परत काढून ठेवतले आणि परत वापरतलंय. 2दा तरी नक्कीच वापरतले. नंतर ह्यो कन्व्हिनियंट म्हणजे खडे नाही तुम्ही ह्याका घेऊन जाऊ शकता. हेल्दी असा आणि इको फ्रेंडली असा. आजकाल इको फ्रेंडली गोष्टी भरपूर कमी मिळतात. आणि हेल्दी तर आता भरपूर लोक बघतातच हेल्दी काय काय बरोबर. आणि हे बघा हे बाकीचे त्याचे जे फायदे मायक्रोवेव्ह और रेग्युलर ओव्हर हा सेफ आहे. गॅस स्टोव्हवर पण तुम्ही याचा वापर करू शकता म्हणा जो आज आम्ही करतो बरोबर. इलेक्ट्रिक ग्रिल असताना त्याच्यावर सुद्धा तुम्ही ह्याचो ह्यो ओढीचो पेपरचो वापर करू शकता.
ओडीचं युनिरॅप. युनिरॅप्स म्हणजे काय झाला तुमचं फॉईल पेपर. बरोबर. आणि तो तुम्ही सकाळी सकाळी टिफिन मध्ये वापरतात काय ना? लागता चपात्यांका गुंडाळूक लागता, परत काय मच्छी बिच्छी काढूची असली तरी लागता. त्याच्यात काय राहता गरम राहता. हे त्याचे पहिले फायदे माका माहिती आहेत. आता तर वाचून दाखवताला. आपण ऑफिस मध्ये जेव्हा जेवण घेऊन जातो ना ह्या फॉईल पेपर मधला आणि आपणाक गरम करूची इच्छा होता तेव्हा ह्यो ओव्हन मध्ये आपण ह्याका फॉईल पेपर सकट गरम करू शकतो. त्याच्यामुळे हा रॅप पेपर रिहिटेबल आहे, नॉन स्टिक, जसं मगाशी सांगितलं चिपकत नाही. त्याच्यानंतर ग्रेस प्रूफ, ओव्हन सेफ आणि इको फ्रेंडली सुद्धा. ओव्हन सेफ म्हणजे मगाशी जसं तुमका सांगला ह्यो फॉईल पेपर सकट तुम्ही ओव्हन मध्ये पदार्थ गरम करू शकता. फक्त ह्यो काय करता बेक करूक मदत करता आणि ह्यो रॅप करूक मदत करता. आता ह्यो आपलो पहिलो इलो काय काढूक सोपो. हो बघा असो पूर्ण खोलूची पॅकेट गरज नाही. आता मी डिश मध्ये ठेवतलंय ना तर डिशच्या मापाचो मी काढतोय. कापूची पण गरज नाही तशी. आणि हे का आधी असो कापून घेऊ गोयो ना. ह्या वर दिला ना कापू. हे बघा हे कात्रे कात्रे दिल्यानी लागतात बघा किती हातात. त्या कात्र्याचा वापर करून कापूया. असो मस्त ना. किती पटकन कापलं गेलं आणि व्यवस्थित कापलं. हा कैची शोधूची गरज नाही. आता ही घेतलंय मी डिश. अशी प्लेन डिश घ्यायची आणि ते काय असो ठेवायचो. आता ह्यो कापूची गरज नाही. तुमका जर वाटतं की कढईक चिपकतलो आणि काय तर गरज नाही. आपण ह्यो असोच ठेवायचो. नाही तर काय याचे 4 तुकडे केलास आणि तशीच ती तेवढी 4 नानकट्या लावलास तरी चालत. पण माका 5 लावची होत. आणि तो लिहिला ना नॉनस्टिक. हा मग नॉनस्टिकच्या भांड्यात कसा तेल कमी लागतं तसाच. आता ह्यो बघा ह्यो एवढं गोळो घेतलंय. एका हातीवर पण जास्त रगडासारखं नाही. असं घ्यायचो फक्त हलक्या हातान गोल फिरवायचो. हलक्या दाब नाही द्यायचो. झालो. यो बघा मस्त अशी गोल पेढा एवढी करायची. जास्त मोठी करायची नाही. त्या मधोमध मी दाबते चारोळी. आता ह्यो ठेवलंय बरोबर मध्ये. परत मी दुसरो गोळो घेतोय. हलक्या हातान एकदम हलक्या हातान करायचा. तुम्ही रगडाक जाल तर ह्याचा तूप सुटतला हातीक आणि गोळो पातळ होतलो. ह्यो मध्ये असं बोटान जरासं दाबायचो आणि ही चारोळी अशी भुतूर जरा दाबायची. आता ठेवते वेळी कशी ठेवायची. ठेवते वेळी अशी लांब लांब ठेवायची म्हणजे 2 नानकटामध्ये 1 इंच तरी फरक गॅप होयो. कारण ती फुगतली. फुगतली. आता मी ही नानकटा करून घेत आहे तोपर्यंत सरोज काय करतला प्रीहीट. जसं ओव्हन कसा प्रीहीट करून घेतात तसा या कढईत सुद्धा प्रीहीट करून लागतं. त्याच्यासाठी पहिल्यांदा गॅस मोठी ठेवली म्हणजे ती कढई तापली की मग त्याका प्रीहीट करणं बोलतात आणि नंतर बारीक करू. बरोबर का नाही. बरोबर. बघून बघून मी सुद्धा शिकताय असं काय नाही. आणि या नानकटाई तुम्ही खय शिकलात खय शाळेत. या आमका पहिली ना 4थीत असतेवेळी पाटील मॅडमने शिकवल्यानी होती. शाळेतच शिकवल्यानी. तिळाचे लाडू, नानकटा, भेळ, सँडविच. अरे वा. पाटील मॅडम खडे नाही असतली ना आता ते तुमका धन्यवाद तर बोला नाही. हो संपदा पाटील मॅडम पण वेगवेगळ्या वर्गात होती पण दरवर्षी काहीतरी एक पदार्थ शिकवायचे. तुमका माहिती आताच व्हॉट्सअपवर एका बाईन सांगेल की तुमची फराळाची रेसिपी ना मला खूप हेल्पफुल झाली आणि त्याच्यामुळे माझं फराळ 1 नंबर झालं. बाजूक मी स्क्रीनशॉट घेते त्या व्हॉट्सअपचं. थँक्यू. आमका पण आनंद वाटता असं कमेंट मध्ये देतास ना. अगदी बरा वाटता. म्हणजे आम्ही केलेल्याचा चीज होता तुम्ही जेव्हा कमेंट मध्ये लिहितास तेव्हा. आता गोळे करेपर्यंत मी सरोजाक सांगितलंय की आपण कढई तापत ठेव. पण तापत ठेवतोय त्याच्यावर जरा झाकण पण ठेव गोया. आता या झाकणाक होला त्याका मी असं कागद लावून बंद केलंय की त्या वाफ आपली बाहेर जाऊ दे नको. आता ही गरम करून घेऊया. आता आपली कढई मस्त गरम झाली. खूप गरम. आता या कढईत काय स्टँड वाया. तुमच्याकडे कुकराची झाडी असतात किंवा ती अशी स्टेगडीवर ठेव स्टीलचा स्टँड भेटतात. आता माझ्याकडे होता पण आता काय दिवाळीची साफसफाई केलं होता काय गेला. मग आपण काय घ्यायची डिश. असली डिश असतात तरी पण चालत. ती ठेवायची उपडी. आणि जर तुम्ही वरचेवर करत असाल केक नानकट आहे तर तुमच्याकडे मीठ असताना तर वापरलेला मीठ सुद्धा वापरायचं आणि त्याच्यावर पण अशी डिश उपडी ठेवायची. आता एका ह्याच्यात माझे 6 काय 7 झाले. आता आज ती कढई गरम असता म्हणून हळू ठेवल्यावर जरासा व्यवस्थित झाकण करायचा. ह्यो बटर पेपर थोडं टोका अशी लिहित ती अशी आणि
कढईची गॅस करायची कमी, एकदम लो, आणि ठेवायचा 20 मिनिटं आपण बेक करू. आता यो फॉईल पेपरचा पण वापर कसो करायचो त्यासाठी ता पण मी दाखवते. आता यो पण असोच खोलायचो. ही बघा टिपके टिपके दिल्याने तोपर्यंत आपण तेवढा खोलून घ्यायचा असा. आणि याच्यावर चित्र पण दिल्याने आहेत गो सरोज. मस्त वाटतं. आतापर्यंत जे फॉईल पेपर असे कोरे होते, पण ह्या फॉईल पेपरवर हे तू काय काय वापर करू शकतात ते सगळं लिहून दे. आता हे फॉईल पेपर कापूक तिसर सुद्धा असे काटे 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 दिलेले होत. दाखवा तरी. हे बघा असे काटे काटे ह्या का सुद्धा दिले. हा हे पण आता तसोच असं धरायचो आणि असं खाली वडायचो. त्याचे काटे आहेत ना त्यांनी तो बरो कापलो जाता. आता रोज वापरण्यात प्रॅक्टिस असता तरी बरो कापलंय बघा. आता यो फॉईल पेपरचा वापर कशा कशा करतात. पराठे करतास तेव्हा, सँडविच करतास तेव्हा, बर्गर आणि तुमचे आपले रोजचे चपाते त्याच्यासाठी तर करतवच. आता आपली 15 ते 20 मिनिटं झाली आहेत. मस्त फुगांवर इली आहेत. आता ही काय करायची, पकड घ्यायची आणि सावकाश करायची या अशी. आता ही का एवढ्यात हात लावायचो नाही, चांगली थंड होऊ दे मनान. ही बघा मस्त बेक झाली आहेत. अगदी बेकरीवर नेतात ना तशी शिजली आहेत. आता मी तुमका ह्यातलं एक पीस तोडून दाखवते, तोपर्यंत थायची ती बेक होतात. ह्या बघा आता याक मी तोडून दाखवते. आपली चारोळी पण मस्त कलर ह्यो झालो. हा बघा पोकळी पण इली या, मस्त अशी घरच्या घरी बेक झाली. आणि आपली किती मस्त बेक झाली ती बघा. आता ह्यो बघा या डिश मधलं बटर पेपर उचललंय, याच्यावरची नानकटा पण उकललंय. ही बघा हे ठेवलंय, पण एका काय डसला आता ह्यो दुसऱ्या वेळेक पण वापरायचो. असोच घडी घालून एका डब्यात पण करून ठेवायचं. आता दिवाळीत तर जमला नाही, पण ह्या वेळेक आम्ही केलं ती तुम्ही नक्की करा. पोरांनी जर कधी हट्ट केल्या आणि चाय मंडा तुमका खावशी वाटली तर करा, की ते काय जास्त झंझट नसता होय ना गो. फक्त पेटूची आणि ओव्हनची सुद्धा गरज नाही. बरोबर काय नाही. हो. अशी नानकटाई तुम्ही नक्की करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तर विसरू नका. हा आणि नेहमी हसत राहा, खात राहा, परब किचन पाहत राहा. धन्यवाद.